नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। आणि आज माझ्यासोबत आहेत कोकण 7 लाईव्हचे संपादक देवयानी वरसकर मॅडम। मॅडम, आपलेही स्वागत। आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे ती रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार कोण याची। गेल्या काही दिवसांपासून महायुतीकडून बरीच नावं समोर आली। शिंदे गट अर्थात शिवसेनेकडून उदय सामंत यांचे बंधू किंगमेकर किरण सामंत, भाजपचे आमदार सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांचीही नावं समोर आली। तर दुसरीकडे ठाकरे गटाकडून पुन्हा एकदा खासदार विनायक राऊत यांचं नाव जवळपास जाहीर करण्यात आलंय। मात्र महायुतीकडून याबाबत स्पष्टता येत नाहीये। या जागेवर शिंदे गट दावा सांगतोय तर भाजपही मतदारांची आकडेवारी देत दावा करतोय। त्यामुळे सध्या महायुतीतच यावरून कुस्ती सुरू झाली आहे का असा प्रश्न पडलाय। असा प्रश्न पडलेला ही कारणही तशीच आहेत। महायुतीतील नेत्यांच्याच वक्तव्यानं या चर्चेला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते। हल्लीच शिंदे गटाचे नेते किरण सामंत यांनी प्रेस घेतली। यात त्यांनी पत्रकारांशी बोलताना रवींद्र चव्हाण हे जर खासदारकी लढवत असतील तर मी त्यांचा जोरदार प्रचार करेन असं वक्तव्य केलंय। नेमकं प्रेसमध्ये किरण सामंत काय बोललेत पाहूया। रवींद्र चव्हाण हे महायुतीतलेच आहेत आणि ते मला मोठ्या भावासारखे आहेत। त्यांची इच्छा जर असेल आणि एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, नारायण राणे साहेब, नंतर इतर सर्व आमदार नितेश राणे, शेखर निकम या सगळ्यांचा आढावा घेऊन तो निर्णय घेतला जाईल। आणि मला असं वाटतं की रवी चव्हाण जरी उभे राहिले तरी मी त्यांचा प्रचार जोरात करेन। खरंच मोफत प्रसिद्धी मिळण्यासाठी, नाही तर कशाला आज आला असतं माझं शूटिंग घ्यायला। हे बघा, आज सिंधुदुर्गमध्ये राणे साहेबांचं, निलेश राणेंचं, नंतर नितेश राणेंचं, रवींद्र चव्हाण साहेबांचं, केसरकर साहेबांचं, तसंच राजन तेली साहेबांचं हे वर्चस्व आहेच। त्याच्यामुळे त्यांना सोबत घेऊन तसंच त्यांना सोबत घेऊनच करावं लागेल आणि ते जे निर्णय घेतील वरिष्ठ, हा निर्णय मला मान्य असेल। यावर उद्योग मंत्री उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलंय। आपल्याकडच्या मतदारांचा आकडाही सांगितलाय। यावर नेमकं काय म्हणाले उदय सामंत तेही पाहूयात। महायुतीचा फॉर्म्युला माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी त्यांची दिल्लीतले कोर कमिटी भाजपाची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र बसून ठरवतील। त्याच्यामध्ये आम्हाला काय लक्ष द्यायची आवश्यकता असं मला वाटत नाही, कारण आम्ही नेतृत्व शिंदे साहेबांचं मानतो। शिंदे साहेब जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील। भाजप इथे रत्नागिरी सिंधुदुर्गात म्हणतं की आमच्याकडे 7.5 मतदार आहेत, आम्हाला 6.5 लाख, आम्हाला ही जागा हवी असं प्रदेश अध्यक्षांच्या पासून त्यांनी सगळीच त्यांची टीम म्हणते। मग आता शिवसेनेच्याकडे किती मतदार, काय फॉर्म्युला तुम्ही देणार आहात? माझ्याकडे काल मी यादी बघितली, इथे यायच्या अगोदर 8.5 लाख मतदार आहे। एक पहिली गोष्ट अशी आहे की कालची पत्रकार परिषद जर आपण पूर्ण बघितली असेल तर त्यांनी 7 ते 8 नेत्यांची नावं घेतलेली आहेत। त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, रवींद्र चव्हाण असतील, मी तर त्यांचा भाऊच आहे, नेता असण्याचा काही प्रश्न येत नाही, परंतु नितेश राणे असतील, दीपक केसरकर असतील, या सगळ्यांनी जर पाठिंबा दिला आणि त्यांचं जर म्हणणं असेल तर मी नक्की लोकसभेची निवडणूक शिवसेना धनुष्यबाणावर लढेल अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं। आणि तुमच्यासारख्या चतुर पत्रकारांनी ज्यावेळी त्यांना प्रश्न विचारला की भाजपला तुम्ही पाठिंबा देणार आहात का, त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की रवींद्र चव्हाणांसारखा जर भाजपचा उमेदवार असेल तर तो निवडून येऊ शकतो, त्याला आमचा पाठिंबा आहे। याच्यामध्ये काय वावग आहे? त्याच्यामुळे दावा काय आम्ही सोडलेला नाही। शिवसेनाच या ठिकाणी लढली पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे, परंतु याच्यामध्ये निर्णय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा घेतील। भाजपवर दबाव आणण्याचा काहीच प्रश्न येत नाही। भाजप असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची असेल, अतिशय कॉन्क्रीट पद्धतीने आम्ही काम करतोय। तिन्ही नेत्यांमध्ये अतिशय समन्वय आहे। देवेंद्रजी देखील महाराष्ट्रामध्ये फिरतायत, अजितदादा देखील फिरतायत, त्याच्यामुळे तुम्ही गैरसमज करून घेऊ नये आणि गैरसमज दाखवू नये। या दोघांच्या प्रेस नंतर केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी उदय सामंत यांना यावर भाष्य करू नये असं सांगितलंय। तर खासदार आमचाच असेल असा दावाही केलाय। अजून काय आमची चर्चा नाही, कोणाच्या नावाची चर्चा नाही, कुस्ती नाही, खो खो नाही आणि कबड्डी पण नाही, काय नाही आहे। आमच्याकडे जे काय होईल सामोपचाराने होईल। जो उमेदवार येईल तो 100% जिंकेल, खासदार आमचा असेल। आता जे ट्यूट्यू करणारे आहेत ना, पाऊस पडला का जो ट्यूट्यू येतो ना, ते बंद होईल। भाजप अधिकार या जागेवर सांगेल। आता उदय सामंत बोलतील तसंच होईल असं सांगता येत नाही। आम्ही ओरिजिनल पहिल्यापासून आहोत।
भारतीय जनता, मी भले कुठूनही आलो असलं तरी भाजपच्या पक्षात आहे. आमचा क्लेम कायम आहे. आता कोण उमेदवार आम्ही आमचा पक्ष ठरवेल. त्यामुळे उदय सामान्य या विषयावर भाष्य करू नये असं मला वाटतं. मी करतो का मग आमचं तुमचं असं नाही. जेव्हा नांदायचं असतं किंवा मंगळसूत्र घातलं ना त्याचं पावित्र्य ठेवायचं, युतीचं पावित्र्य ठेवायचं. हे दावे प्रतिदावे एकीकडे सुरू असताना किरण सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईत बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि भावी खासदार असे बॅनर सुद्धा लागलेत. त्यामुळे दावे प्रतिदावे केले जात आहेत. त्यामुळे आगामी एकूणच चित्र काय असेल याबाबत मॅडम मी तुमच्याकडे येते. काय वाटतं, कशा पद्धतीची ही धुसफूस सगळी सुरू आहे महायुतीत? काय आहे जुईली, 2024ची आता निवडणुकीचे पडघम तसे वाजू लागलेलेच आहेत. 2024ची निवडणूक ही एक वेगळी निवडणूक असणार आहे. कारण आतापर्यंत आपण बघितलेलं होतं की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप अशा पद्धतीचे म्हणजे 4 हे प्रमुख असलेले पक्ष होते आणि त्यांचे उमेदवार असत आणि त्यांच्यामध्ये म्हणजे त्यांची युती झाली, आघाडी झाली, अशा पद्धतीने ही जी काही निवडणुकीची जी काही समीकरणं होती ती रंगली जात असत. परंतु यावेळेसची ही जी निवडणूक आहे ती अशा अर्थाने विशेष आहे की एका पक्षामध्येच 2-2 शक्ल झालेली आहेत. शिवसेनेमध्ये 2 गट पडले आहेत, राष्ट्रवादीमध्ये 2 गट पडले आहेत. त्यामुळे ही निवडणूक विशेषत्वाने फार वेगळ्या राजकीय आखाड्यामध्ये फार वेगळ्या पद्धतीने रंगली जाणार आहे. आणि आत्ता तर ह्या म्हणजे आता 2024च्या खासदारकीसाठी म्हणजे लोकसभेसाठी कोण जाणार, विधानसभेसाठी कोण उमेदवार असणार याची चाचपणी जरी सुरू असली तरी त्याच्या अगोदरच ह्याचा जो काही कलगीतुरा आहे तो आता सुरू झालेला आणि तो आपण आता बघितला की वेगवेगळ्या नेत्यांचं काय म्हणणं आहे ते. एकूणच जर बघितलं तर तसा जर हे बघितला तर गेली 2 टर्म या मतदारसंघावरती स्ट्रॉंगली तत्कालीन म्हणजे तसं म्हणायला गेलं तर शिवसेनेचे जी काही खासदार होते आहेत आपले विनायक राऊत, त्यांचं 2ही टर्म त्यांनी इथे काम केलेलं आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये अनेक वेळेस काय काय गोष्टी घडल्या, परंतु त्यांचं जे खासदार म्हणून जे काम आहे त्यांनी लोकसभेमध्ये त्यांना सर्वाधिक प्रश्न उपस्थित करणारा खासदार म्हणून सुद्धा त्यांना गौरवलं गेलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने रत्नागिरीपासून सिंधुदुर्गच्या एका टोकापर्यंत अशा संपूर्ण ह्या दोन्ही जिल्ह्यातल्या गावागावामध्ये जाऊन त्यांचा जो काही त्यांनी आपले जे काही कार्यक्रम केले किंवा विकास कामांना प्राधान्य दिलं, अनेक गोष्टी केल्या, त्यांच्यामुळे विनायक राऊत हा घराघरामध्ये गेलेला माणूस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु आता समीकरणं बदलली. शिवसेनेमध्ये 2 गट पडले, शिंदे गट झाला आणि ठाकरे गट झाला. आता जरी शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना आणि ठाकरे गट हा उद्धव ठाकरेंचा गट असं जरी म्हटलं तरीही पक्षचिन्ह हे एक महत्वाचं होतं. त्याच्यामध्ये ते पक्षचिन्ह देखील जरी आपल्या शिवसेनेला मिळालेलं असलं तरीही अजूनही तळागाळातले जे कोणी कार्यकर्ते आहेत, जे मतदार आहेत, त्यांच्यामध्ये अजूनही ह्या गोष्टी पोचलेल्या नाहीत. किंबहुना कालपर्यंत एकमेकांच्या खांद्यावरती हात टाकणारे हे माणसं आज अचानक रात्रीमध्ये आपले वरिष्ठ नेते काहीतरी निर्णय घेतात म्हणून समोरासमोर शड्डू ठोकून उभं राहणं हे त्यांच्या अजून मनाला कुठेतरी भावलेलं नाहीये. त्यामुळे याचा जो काही फटका आहे तो आता मतदानामध्ये काय बसेल किंवा त्याचा फायदा होईल हे आपण बघणारच आहोत. परंतु या सगळ्या गोष्टींमुळे उमेदवारीवरून मात्र फार मोठी चर्चा सुरू झालेली आहे. आणि हे सगळं होत असताना जुईली शिवसेनेमध्ये जसे 2 गट झाले तसेच राष्ट्रवादीमध्ये देखील 2 गट झाले. मग ते शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादा पवारांची राष्ट्रवादी असे 2 गट झाल्यामुळे तिथेही फार मोठी रस्सीखेच सुरू झालेली आहे की आम्हाला किती तुम्हाला किती, किंवा राष्ट्रवादी कोणाची खरी इथपासून. आणि या सगळ्या धबडगाईमध्ये जे बेसिक भाजपची लोक आहेत ती सुद्धा आहेत. कारण कोकणामध्ये भाजपचा आतापर्यंत खासदार एकदाही झालेला नाही. त्यामुळे भाजपच्या लोकांनी यावेळेस पूर्णपणे ठाणलेलं आहे की आपल्या म्हणजे स्थळ कोकणामध्ये भाजपचा खासदार व्हावा आणि त्यामुळे त्यांनी देखील या दृष्टीने आपली पूर्वतयारी सुरू केलेली आहे. मग आता या सगळ्या याच्यामध्ये मूळ बेसिक भाजपमधली असलेली इच्छुक उमेदवार, जर महायुती म्हणजे जर युती असेल तर युतीचे उमेदवार, आणि जर म्हणजे आघाडी म्हणजे जर आता शिवसेना जसं मी म्हटलं विनायक राऊत यांची तर ठाकरेंनी मागच्या वेळेस घोषणा केलीच की ते आपलं लोकसभेच्या ह्याच्यासाठी तेच उमेदवार असतील म्हणून. तिकडे उद्धव ठाकरे सेनेचा एक गेली 2 टर्म इथे काम करणारा उमेदवार
असं जर चित्र असेल तर नक्की उमेदवारी मिळणार तरी कोणाला, याच्यावरून अनेक वादविवाद आता सुरू झालेले आहेत. आणि आपण बघतोय की किरण सामंत यांचे म्हणजे यांचे बंधू उदय सामंत यांनी देखील परवाच्या दिवशी प्रेसमध्ये असं सांगितलेलं होतं की किरण सामंत हेच पुढील आपल्या ह्या लोकसभा मतदारसंघाचे हे उमेदवार आहेत खासदारकीसाठीचे. बरं, कार्यकर्त्यांना त्यांनी असंही सांगितल्याची माहिती मिळते की आम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्यांचं नाव सुचवलंय, तुम्ही आता कामाला लागा आदेश दिले, अशी सुद्धा माहिती मिळते. पण यावर त्यांनी स्पष्टता दिलेली नाहीये. मात्र दोन्हीकडून असं सांगितलं जातंय की आम्ही आमच्या नेत्यांची नावं सुचवतोय किंवा आम्ही आमचा उमेदवार सांगतोय, आता निर्णय घ्यायचा तो वरिष्ठांचा. मात्र असं असताना अशी वक्तव्य करून एक प्रकारचा जो संभ्रम निर्माण करण्याची जी काय आपण पाहतोय किंवा दावे केले जातात ते कितपत योग्य आहे यावर सुद्धा बोलणं फार गरजेचं. बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. मी जो मुद्दा म्हणाले त्याच मुद्द्याला तू सुद्धा अनुषंगून हा जो काही प्रश्न विचारलेला आहे तो अत्यंत योग्य असा आहे. कसं झालेलं आहे, एकतर पक्षामध्ये 2 गट स्थापन झालेले आहेत, 2 मोठ्या पक्षांमध्ये 2 गट स्थापन झालेले आहेत. आज नक्की शाश्वती काय आहे हे कोणालाच अद्याप माहिती नाहीये की नक्की कोणाला काय मिळणार. त्याच्यामध्ये भाजप ज्या पद्धतीने घोडदौड भाजपची सुरू आहे त्याच्यामध्ये भाजप आयत्या वेळेस आणखीनच तिसऱ्या कोणाच्या तरी गळ्यात ही खासदारकीची माळ घालते का उमेदवारीची, हे सुद्धा बघणं फार मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि त्याला कारणही तशीच आहेत. मागे देखील म्हणजे काही वर्षांपूर्वी देखील तसंच झालेलं होतं. काही कुठे दृष्टिक्षेपात नसताना सुरेश प्रभू हे शिवसेनेचे उमेदवार म्हणजे तेव्हा युती होती, ते आले तिथे आणि ते निवडून आले फार चांगल्या पद्धतीने. रेल्वे मंत्री पदापर्यंत त्यांची मजल गेली किंवा त्यांची नेमणूक करण्यात आली, नियुक्ती करण्यात आली. असं असताना ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तिसराच कोण उमेदवार भाजप आणतो आणि आपले पाय घट्ट इथे रोवण्याचा प्रयत्न करतो किंवा कसं, हे बघणं तर औत्सुक्याचं ठरणारच आहे. परंतु हे जे काही सुरू झालेलं आहे विरोधकांमध्ये म्हणण्यापेक्षा आपल्याच पक्षांमधल्या 2 गटांमध्ये असं आपण म्हणूया, त्यावरून सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की पुन्हा एकदा म्हणजे जसे राजकीय पक्षामध्ये गट पडल्यामुळे मतदारांच्या समोर संभ्रमावस्था आहे, तशी आता हे जे काही चर्चेचे सगळे असे जे काही फटाके फुटतायत त्याच्यामुळे देखील सर्वसामान्य नागरिकाच्या मनामध्ये शंका आहे की नक्की हे चाललंय तरी काय आणि आपण नक्की करायचंय तरी काय. त्यामुळे ते सुद्धा आता एका शाश्वत अशा उमेदवाराच्या शोधात आहेत किंवा एखादा शाश्वत एक उमेदवार आपल्या समोर राहील आणि आपल्याला मदत करेल या शोधात आहेत आणि त्या अपेक्षित आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता आपण थोडंसं भाजप आणि शिंदे गटाचा विचार करूया. म्हणजे जेव्हा शिंदे गट, आता आपण शिवसेना त्याच्याकडे संपूर्ण नाव आलंय किंवा धनुष्यबाण चिन्ह आलंय तर आपण शिवसेना म्हणूया. तर शिवसेना आणि भाजप आता एकत्र आहेत. मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे आहेत ते तिथं काम करतायत, तर भाजपचे देवेंद्र फडणवीस आता हे राज्य बघतायत. तर या दोन्ही नेत्यांकडून निर्णय जातील, नावं जातील, त्यावर शिक्कामोर्तब हा दिल्लीत होईल, त्यानंतर मग इथे प्रचार यंत्रणा राबवली जाईल. मात्र आत्ताची आपण भाजपची रणनीती पाहिली तर बऱ्याच गोष्टी स्पष्ट होत आहेत. एक म्हणजे त्यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून खासदारकी लोकसभेची तयारी सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. पायामुळं घट्ट केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी त्यांनी म्हणजे डिक्लेअरच केलंय की कमळ या चिन्हावर हा नेता लढेल आणि आम्ही त्याला हे करू. मात्र जर वरिष्ठांनी सांगितलंय तर आम्हाला निर्णय मान्य असेल, युती झाली तर आम्ही युतीतून समोर आणू. तर दुसरीकडे प्रमोद जठार यांचं नाव सुद्धा मध्यंतरी चर्चेत होतं. दुसरीकडे शिंदे गटाचेच आमदार असलेले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर सुद्धा लढतील खासदारकी, याची सुद्धा चर्चा रंगली होती. मात्र त्यांनी नंतर स्पष्ट केलं की आम्हाला केंद्रामध्ये काहीही इंटरेस्ट नाहीये, मी इथेच लढणार, इथेच काम करणार. मात्र हे जर पाहिलं तर ही धुसफूस आत्तापासून दिसते. तर ही धुसफूस कुठेतरी रोखण्यासाठी भाजप काही वेगळ्याच गोष्टींचा अवलंब करण्याची शक्यता आहे का? त्यामध्ये सुरेश प्रभू यांचा सुद्धा विचार केला जाण्याची शक्यता आहे का? नक्कीच. आता जसं तू म्हणालीस की प्रमोद जठार हे भाजपचे पूर्णपणे भाजपच्या चिन्हावरती लढणारा एक उमेदवार आहे आणि त्यांनी देखील या मतदारसंघामध्ये तयारी सुरू केलेली आहे.
त्यांनी देखील आपली रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर जसं तू उल्लेख केला की शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना देखील केंद्रामध्ये जाण्याची संधी देणार होते आणि मग ते शिंदे गटाचे आमदार, मग त्यांना संधी द्यावी काय या संदर्भामध्ये मोठी चर्चा झालेली होती. परंतु त्या चर्चेवरती दीपक केसरकर यांनीच पडदा पाडलेला आहे की मला काय केंद्राच्या राजकारणामध्ये इंटरेस्ट नाहीये आणि मी अजून तरी राज्याच्या राजकारणामध्येच इथे लढणार आहे आणि जे काही माझं राजकारण असेल ते करणार आहे. परंतु या सगळ्या धबडग्यामध्ये जसं तू म्हणालीस तसं की या सगळ्या धबडग्यामध्ये कोणीतरी वेगळाच एखादा उमेदवार किंवा वेगळा चेहरा आणून ही निवडणूक भाजप जर लढणार असेल तर निश्चितपणे पुन्हा एकदा सुरेश प्रभूंचा विचार केला जातो. कारण सुरेश प्रभूंनी आतापर्यंत जेव्हा जेव्हा या मतदारसंघामधून निवडणूक लढवलेली आहे त्यावेळेस त्यांना सगळ्यांनीच चांगल्या पद्धतीने साथ दिलेली आहे. बरोबर. सगळ्या मतदारांनी देखील साथ दिलेली आहे आणि त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते अजूनही जरी म्हणजे आता इथल्या राजकारणात जरी नसले तरी अनेक गोष्टींमधून त्यांचं इथे अनेक गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग असतो. मानव संसाधन केंद्र असो किंवा इतर बाकीच्या गोष्टी असो त्यामधून त्यांचा सातत्याने इथल्या लोकांशी टच असतो. आणि असं असताना हे सगळं नको, कोणाचीच म्हणजे त्याच्यामध्ये कोणाचंच मतमतांतर असू नये असं म्हणून जर सुरेश प्रभूंना जर ही लॉटरी लागायची असेल तर निश्चितपणे लागू शकते आणि भाजपमध्ये असं काहीतरी चमत्कार 100% होऊ शकतात. आणि मग एकदा जर एखादा उमेदवार जर दिला तर त्याच्यासाठी सगळ्यांनी काम करणं हे अपेक्षितच आहे. आणि असं जर असेल तर सुरेश प्रभू निश्चितपणे निवडून येतील याबाबतही काय आपण म्हणजे त्याच्यामध्ये संभ्रम असता कामा नये. नक्कीच. ज्या पद्धतीनं त्यांनी काम करून ठेवलंय त्यावरून तरी या शक्यता जास्त वाटतंय. मात्र आता सध्या बदललेली राजकीय समीकरणं आपण बघतोय. म्हणजे शिवसेनेतच 2 गट पडलेत, त्यानंतर राष्ट्रवादीतच 2 गट पडलेत. याचा फटका नेमका कोणाला बसणार आहे? कारण आता इथं नेतृत्व करतायत खासदार म्हणून ते विनायक राऊत. आपण पाहिलं 2014-2019 मध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र होती. खासदारकीची निवडणूक सगळी एकत्र येऊन ही निवडणूक झाली होती. मोठं मताधिक्य खासदार राऊतांना मिळालेलं होतं. आणि जर आपण पाहिलं आता जर समीकरणं बदललीत, 2 गट पडलेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये आता 2 गट आहेत असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. तर काय होऊ शकतं? म्हणजे कोणाला फायदा होणार, कोणाला फटका बसणार? कसं आहे, हा येणारा काळ तर ठरवेलच की नक्की कोणाला फटका बसेल किंवा कोणाला फायदा होईल. परंतु आता ज्या पद्धतीने हे तळ कोकणातलं राजकारण ज्या वाटेवरती चाललेलं आहे ते जर बघितलं तर 100% मी पुन्हा एकदा असं म्हणेन की मतदारांमध्ये प्रचंड संभ्रमावस्था आहे. फक्त मतदारांमध्येच नाही तर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रमावस्था आहे की नक्की काय करायचंय आपल्याला. आणि ही जी काही नस आहे, कारण वरिष्ठ पातळीवरती हे जे काही नेते आहेत किंवा हे जे काही निर्णय होत आहेत हे वरिष्ठ पातळीवरती होत आहेत. एकमेकांवरती ॲलिगेशन्स केले जात आहेत, एकमेकांवरती टीकाटिप्पणी केली जाते, एकमेकांच्या कुंडल्या बाहेर काढल्या जात आहेत. आणि या सगळ्यामध्ये सर्वसामान्य मतदारांचा विचारच कुठे केला जात नाहीये. आपण जर बघितलं म्हणजे मी तर असं बघेन, मी तर तुला असं सांगेन की आपण गेल्या काही दिवसांपासून हे जे काही राजकीय आखाडे रंगतायत त्यामध्ये सर्वसामान्य माणसाला एक रिलीफ मिळायला पाहिजे म्हणून कुठल्या मुद्द्यावरती चर्चा झाली आहे? सर्वसामान्य माणसाच्या विकासासाठी काहीतरी करायला पाहिजे तर कुठल्या मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे? आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं तर म्हटलं तर बेरोजगारी, इथला पर्यटन व्यवसाय, इथला पर्यटक, इथल्या सर्वसामान्य माणसांचं जीवन सुधारण्यासाठीच्या अनेक गोष्टी होत आहेत, अनेक गोष्टी होऊ लागलेल्या आहेत. परंतु त्याचा फायदा किंवा त्याचं जे काही मूर्त स्वरूप जे आपण बघतोय ते अजूनही आपल्याला कुठे दृष्टिक्षेपात दिसत नाहीये. याची कारणं काय आहेत याच्यावरती कुठेच चर्चा होताना दिसत नाहीये. आणि हे जर असेल, कारण आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये युवक वर्ग फार मोठ्या प्रमाणावरती आहे. सुदैवाने आपल्याकडे मेडिकल कॉलेज झालेलं आहे, रत्नागिरीमध्ये सुद्धा मेडिकल कॉलेज होऊ घातलेलं आहे. दरवर्षी आपल्याकडून 100 डॉक्टर या दोन्ही जिल्ह्यांमधून पासआउट होऊन बाहेर पडणार आहेत. असं असून सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये अजूनही डॉक्टरांची वानवा आहे. हे सगळं जर गणित बघितलं, इथल्या माणसांच्या सुविधा, इथल्या माणसांचं सुख, इथल्या माणसांचा विकास या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपण ह्या सगळ्या म्हणजे मूलभूत ज्या गरजा आहेत त्या आपण त्यांना पुरवतोय. परंतु त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी इथला युवक बाहेर जाता कामा नये ह्याच्यासाठी काहीतरी करण्यासाठी आपण काय करतोय त्या गोष्टींवरती गेल्या काही महिन्यांमध्ये अजिबात कुठेच चर्चा होताना दिसत नाहीये. हे सगळे जे काही राजकीय जे काही तारामंडळ जे आहे हे सगळं आशा होती फिरतंय. ते सगळं जे दिसतंय हे आपली खुर्ची कशी चांगली राहील, आपली खुर्ची कशी अबाधित राहील
याच्याच वरती अवलंबून आहे. तिथे सर्वसामान्य माणूसाच्या गरजा, त्याचा विकास हा कुठेतरी दुय्यम स्तरावरती ठेवला जातोय असं भासू लागलेलं आहे. आणि हे सगळं जर बघितलं तर या निवडणुकांमध्ये जसं तू म्हणालीस की याचा फायदा कोणाला होईल आणि त्याचा तोटा कोणाला होईल, आत्ताच अजूनही जर ही सगळी जर राजकीय परिस्थिती सावरली, सुधारली आणि जर ठोसपणे ह्या सगळ्यांनी एकत्रित काम करण्याचं जर कुठेतरी जर अभिवचन एकमेकांना जर दिलं, बरोबर. गटातटाचं राजकारण न करता, दोन गटांमधले जे काही वादविवाद आहेत ते आत्ता बाहेर न काढता, एका फार प्युअर अशा कुठल्या तरी ध्येयाने सेंट्रिक होऊन जर पुढे गेले तर निश्चितच त्या राजकीय पक्षाला या वेळेसच्या ह्या ज्या काही मतदानाचा जो काही आहे तो 100% फायदा होईल. कारण आता जनता खूप सुजाण झालेली आहे. सर्वसामान्य माणसांपर्यंत आपण काय काय करत असतो त्याची माहिती मोबाईलद्वारा, टीव्हीद्वारा, वेगवेगळ्या व्हॉट्सअप चॅनलद्वारा ही क्षणाला पोहोचत असते. आणि हे जर प्रत्येक गावातला जर सर्वसामान्य जर नागरिक बघत असेल तर कोकणी माणूस हा सुजाण आणि चाणाक्ष आहे. नक्कीच. तो नक्की काय करेल हे सांगू शकत नाही आपण. नक्कीच अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला तुम्ही मॅडम हात घातलाय आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलंय हे दावे प्रतिदावे कुठेतरी बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन आता कोकणच्या विकासासाठी बोलणं गरजेचं आहे. खासदारकी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्याच आहेत, लोकशाहीचा तो भाग आहे, निवडणुका होतच राहणार आहेत, मात्र कुठेतरी याचाही विचार करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आणखीन लोकांना संभ्रमात न टाकता एक स्पष्टता येण्याची सुद्धा गरज आहे. धन्यवाद मॅडम, आपण महत्त्वाची अशी मुद्देसूद मांडणी केली त्याबद्दल आपलेही आभार. तर आपण आता पाहतोय की अनेक नावं समोर येत आहेत, त्यामुळे नक्की यावर शिक्कामोर्तब कुणाच्या नावावर होणार आहे हे काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र तोपर्यंत ही धुसफूस राजकारणातली अशीच होत राहणार आहे. निवडणूक लागेपर्यंत अनेक समीकरणं आणखीन बदलणार आहेत. तर त्यावेळी नेमकं काय होईल, नेमकं खासदारकीचा उमेदवार कोण असेल हे आत्ता सांगणं कठीण आहे. मात्र ज्या पद्धतीनं जे दावे प्रतिदावे केले जात आहेत त्यावरून मात्र 2024 हे निवडणुकांचं वर्ष नक्कीच गाजेल याची आत्ताच एक कुठेतरी चुणूक आपल्याला दिसून आलेली आहे. त्यामुळे खासदारकीची उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या संदर्भातल्या प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हवर पाहता येणार आहेत. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.